फिश मार्केटमध्ये बघा आपण लॉबस्टर घ्यायला आलेलो, पण लॉबस्टर आज नाही आहेत, तर हे पोचे आहेत इथे ठेवून आहेत. हे बघा गाबोळी सकट आहेत. किती कसे किलो दिले दादा? हे 700 रुपये किलो. 600 रुपये किलो. ते पाहिजे असेल ते 800 रुपये किलो. ही एका किलो मध्ये किती बसतात बघ? काय कमी नाही करणार 600 मध्ये? काहीच कमी नाही, डायरेक्ट द्यायचा भाऊ. 600 रुपये किलो बोलतात आहेत. 10 बसतील. हा झालं. तर पोचे घेतलेले आहेत आपण, जे मोठे प्रॉन्स देतात. दुसरं काय बोलतात त्याला पोचे? आणि हे पोते बोलतात, सगळे पोतेच बोलतात. ती मोठी आहे, हा, टायगर पण तिला बोलतात. त्याला टायगर बोलतात. आणि ह्याला ह्याला पण बोलतात, पण ही लहान आहे. ही लहान आहे. तर 600 रुपये किलोने कल्याणमध्ये भेटतात हे, कल्याण फिश मार्केटला. मोठे टाक, मोठे टाक. अजून एक येईल ना. हे बघा, हे बघा किती बसले पीस. किती टाक? 11 वस्तू. 11 बसलेले आहेत. तर आपण हे 12 वाजता. 12 आहेत ना, 600 रुपयाने. तर थँक्यू. आज पोचे बनवू आपण. नमस्कार, माझं नाव प्रसाद मुंगीकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण मित्रांनो पोचे घेतलेले आहेत कल्याणवरनं, आणि आज आपण जे कल्याण फिश मार्केटमधनं हे पोचे घेतले ते 600 रुपये किलोने आहेत. तर आज आपण पोचेची रेसिपी बनवूया, बघूया कसे लागतात पोचे. हे बघा, हे आता आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. पहिले तर आपण त्यांचे ना, हे बघा हे असे हे पाय कट करूया. बघा हे इथे, हा बघा हा तो हाताने नको, यानेच कट करू. प्लस बघा हे इथून म्हणजे आतमधली घाण आहे ती काढायला आपण हे अख्खं ठेवायचं आहे मला. बघा हा धागा आहे, त्याच्या आतमध्ये हे पूर्ण, हा बघा हा जो धागा होता तो काढून घेतलेला आहे. हे अशा प्रकारे कापून घेऊन हे डोकं अख्खं ठेवायचं, मला तोडायचं नाही. तर हे बघा याच्या आतमधला जो धागा असतो तो आपण काढून घेऊया. पण हे सगळे साफ आहेत तरी पण आपण काढतोय. हे बघा पूर्ण साफ आहे. हे पाय आणि हे असं कट करायचं. असे सर्व साफ करून घेणारे आपण. हे बघा ह्याच्यात धागा दिसला, हा बघा, ते बाकीच्या ह्याच्यामध्ये नव्हता. ही बघा ही जी घाण असते ती काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे साफ करून नंतर आपण त्याला मसाल्यामध्ये टाकायचं. तोपर्यंत बाकीचे साफ करून घेतो मी. हे पाय कट करायचे आहेत. आणि मधनं असा कट मारायचा. हा बघा ह्याच्यात पण धागा आहे, हा बघा, हा बघा हा धागा पूर्ण, ही जी माती असते ती काढून घेतो आपण.
अशा पद्धतीने ही बघा गाबोळी आहे मस्त एकदम. ही बघा पूर्ण अंडी आहे ती बारीक. आणि याला एक ना तुम्हाला सांगायचं राहिलं, याला मागच्या बाजूला पण एक काटा असतो बघा. हा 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 पण काढायचा आहे आपल्याला. बघा. हे बघा ही अशा पद्धतीने हे मधनं आपण कट केलेलं आहे, अख्खा ठेवलेलं आहे आपण. बघा हे असे सगळे साफ केलेले आहे. आता बनवूया. चुलीवर हे बघा आपल्याला मदत करतोय. काय नाव आहे तुझं? गणेश कापडे. गणेश कापडे. कापडी. कापडी. तर थँक्यू. आपल्याला कांदा कापून देतो तो. तेव्हा चूल पण तिकडे त्यानेच पेटवलेली आहे त्या बाजूला. आपण हे टायगर प्रॉन्स हे चुलीवर बनवणार आहोत. मजा येईल. गणेश गणेश बोलतो की त्याचा स्वतःचा बैल आहे. त्या बैलाचं नाव काय आहे? जीवा. आणि कधी शर्यत जिंकला तो? मागच्या शुक्रवारी शर्यत जिंकलाय मुरबाडमध्ये. तो बघा मोबाईलमध्ये ना आपल्याला त्याचा फोटो दाखव. हा बघा त्याने ना फोटो दाखवलाय जीवाचा. छान फोटो आहे. ती गाडी माझी. ती गाडी पण तुझी आहे? अरे वा. कधी बोलशील आम्हाला शर्यतीला मग बघायला? कधी पण येते. नक्की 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 येऊ आम्ही. थोडं आपण पहिलं तेल टाकून घेतोय. फर्स्ट आपण तेजपत्ता टाकून घेतोय. त्यात आपण ठेचलेलं लसूण आहे. नंतर त्यामध्ये कढीपत्ता, बघा एवढा कांदा घेतलेला आपण. डोळे झोमतात आहेत. मस्त चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला कांद्याला. नरम झाला पाहिजे. कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात टोमॅटो टाकून घेऊया. आता आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे ती घेतलेली आहे. त्यात अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीर. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. हे बघा अर्धा चम्मच हळद टाकतोय. मालवणी मसाला आहे 3 चमचे. अर्धा थोडा अजून एक टाकतोय. थोडं चांगलं मिक्स करून घेऊया. आपण 1 चमचा मीठ ॲड करतोय. आता हे सगळं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे टायगर प्रॉन्स आहेत ते सोडूया आणि थोडं पाणी टाकूया त्याच्यामध्ये.
बघा. मस्त मिक्स करून घेऊ. 6 मिनिटात रेडी होऊन जाणार आहे. मस्त. आता मस्त प्रॉन्स टाकल्यानंतर ना सुगंध सुटलाय, मसाला मिक्स झालाय चांगला. थोडं पाणी टाकूया आणि 10 मिनिटासाठी ठेवूया त्याला. मस्त झालेले आहेत. थोडी कोथिंबीर टाकूया आणि 5 मिनिटं ठेवू. जबरदस्त. हे बघा, हा बघा मोठा पीस आहे हा बघा. टायगर प्रॉन्स. हे बघा प्रॉन मस्त रेडी. आपण प्लेटमध्ये घेतोय. हा बघा, हा मोठा पीस आहे. टेस्ट करून बघूया कसं लागतं ते. आता आपण हे टेस्ट करूया. पहिले तर प्रॉन जो टायगर प्रॉन्स बनवलेत त्याचा पहिला मसाला आपण टेस्ट करून बघू की मसाला कसा झाला आहे तो. मीठ वगैरे व्यवस्थित लागलंय. हो, थोडं गरम आहे. हा बघा, पहिला एक तोडून बघूया आपण. हा जो मोठा पीस आहे तो बघा कशा वाफा येतात त्यात. मस्त शिजलाय. मसाला सोबत. मस्त. थोडा गरम आहे पण ठीक आहे. मस्त. मस्त झालं, एकदम भारी.
मोठावाला बघूया. हो का, केवढा मोठा आहे. टेस्टी झालंय. तुम्ही म्हणून एकदा बनवा घरी, जसं मी बनवलं तसं. मस्त मजा येईल. मेन हा डोक्याचा भाग असतो. हा बघा, हा कवर काढून टाकायचा. खरंच खूप भारी टेस्ट आहे. मजा आली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.